फर्स्ट अबॅकस अकॅडमीच्या नॅशनल ऑनलाईन स्पर्धेतील गुणवत्ता विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण सोहळा कोरोना काळातील सामाजिक अंतराचे नियम पाळत आज सकाळी 10 वाजता संपन्न झाला. यावेळी पारितोषिक विजेत्या विद्यार्थ्यांबरोबरच अनेक मान्यवर उपस्थित होते. पानेर येथील मार्केट यार्ड रस्त्यावरील आनंद लॉन येथे आयोजित करण्यात आलेल्या नॅशनल ऑनलाईन स्पर्धेतील विजेत्या गुणवत्ता विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण सोहळा पानेरच्या तहसीलदार ज्योती देवरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पानेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम बळप हे होते. यावेळी बोलताना तहसीलदार ज्योती देवरे यांनी उपस्थित पालक आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्या म्हणाल्या की पारनेर सारख्या छोट्या तालुक्यात इतक्या उंचीचा कार्यक्रम झाला ही निश्चित अभिमानाची गोष्ट असून अबॅकस या शास्त्रामुळे विद्यार्थ्यांची गणिताची उंची खूप वेगाने वाढते आहे. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांना जर टिकायचे असेल तर पालकांनी विद्यार्थ्यांकडून गणित हा विषय पक्का करून घ्यायला हवा. गणित हा जीवनाचा पाया असून जो गणित विषयात संपन्न आहे तो सगळ्या विषयात संपन्न असतो. या कार्यक्रमाप्रसंगी वत्सलताई रोकले मॅडम, न्यूआर्ट्सचे प्राचार्य रंगनाथ आहेर सर, मुकुंद जासूद सर, सौ प्रतिभा नरगिडे मॅडम, चंद्रकांत चेडे सर, मिनल काकडे मॅडम, अर्जुनराव भालेकर सर, पांडुरंग खोडदे सर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. एव्हरेस्ट अबॅकसच्या कळंकर मॅडम, अभय कारले सर, कल्पना घाडेकर यांनी सर्वांचे स्वागत केले. आणि ज्यांनी बक्षीस घेतलं असे विद्यार्थी, खर तर अतिशय सुंदर कार्यक्रम आहे, खूप वेळ देता यायला हवा परंतु नाईलाज आहे त्यामुळे मी त्यांना थोडं घाई करायला सांगितले. पण कार्यक्रमाचं संपूर्ण इथलं प्रदर्शन जे पाहिलं ते पारनेरसाठी अतिशय मोठी गोष्ट आहे की पारनेर सारख्या छोट्याशा तालुक्यामध्ये इतक्या उंचीचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. अबॅकस हे असं शास्त्र आहे की त्यामुळे विद्यार्थ्यांची गणितातली जी प्रगती आहे ती खूप वेगाने वाढते. आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल की कधी कधी मुलं 1 ते 8 पर्यंत शिक्षण घेतात परंतु त्यांना जर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया करायला लावल्या तर त्या त्यांना जमत नाही. मग 8वीत त्यांना थोडंसं नैराश्य येतं. पुढे ही मुलं 9वी 10वीत कशी बशी गणितात पास होतात. गणिताच्या पेपरला आम्हाला सगळ्यात जास्त स्पॉटला अलर्ट ठेवावं लागतं कारण गणिताच्या पेपरला जास्त कॉप्या होतात असा एक समज आहे की गणित कसं तरी करून पास झालं पाहिजे. आणि मग ह्या चुकीच्या प्रकारातून तो यदा कदाचित पास झाला तर 11वी 12वीला गणित हा विषय सोडून देतो आणि दुसऱ्या एखाद्या कोर्सकडे वळतो किंवा मग कला शाखेकडे जातो. तर मी सर्व इथे जमलेल्या पालकांना हे सांगू इच्छिते की गणित हा जीवनाचा पाया आहे. ज्याचं गणित चांगलं तो सगळ्या विषयात चांगला आणि ज्याचं गणित कच्चं तो अगदी दुसऱ्या इतर विषयात किती जरी हुशार असेल तरी देखील जे काही स्पर्धात्मक युग आहे या स्पर्धात्मक युगामध्ये तो मागे पडतो. आणि मग ज्या वेळेला त्याची प्रगती पाहिली की तो तोंडी सगळी गणित करायला लागला होता. त्याची गणिताची आकलन शक्ती इतकी वाढली की शाळेत टाकल्यानंतरही त्याचा इतर विषयातल्या प्रगतीपेक्षा गणितात त्याला सतत आउट ऑफ आउट असे मार्क्स असायचे. आणि नंतरही म्हणजे आज माझा मुलगा इंजिनिअरिंग कॉलेजला आहे पण आतापर्यंत त्याचा हाच एक गुण राहिलेला आहे की इतर विषयात भले तो मागे पडला असेल पण गणितात कधीच त्याने आउट ऑफ आउट सोडले नाहीत आणि त्यामुळे त्याचं आजही एका चांगल्या कॉलेजमध्ये तो इंजिनिअरिंग करतोय. आणि मला नक्की खात्री आहे की त्या गणिताच्या जोरावरती तो पुढे भविष्यात कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सुद्धा उत्तीर्ण होईल. ब्युरो रिपोर्ट, मायभूमी न्यूज, पारनेर. अहमदनगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडीची अपडेट पाहण्यासाठी मायभूमी न्यूज आवाज जनमनाचा या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.